ए बी आणि सी या व्यक्तींचा दर महिन्याचे पगारांचे जे गुणोत्तर आहे ते 2 ला 3 ला 5 आहे. तिघांचे जे पगार होतो महिन्याचा त्याचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे. तर सी ला ए पेक्षा दरमहा 7,200 रुपये जास्त मिळतात, तर बी चे पगाराचे वार्षिक उत्पन्न किती, म्हणजे बी चा वर्षभराचा पगार किती हे आपल्याला काढायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून काय होईल की पुढे येणारे जे माझे स्पर्धा परीक्षेचे गणितचे आणि बुद्धिमत्ता चाचणीचे जे व्हिडिओज आहे त्याचे नोटिफिकेशन आपल्याला आधी मिळतील. तसंच आपले जे काही विद्यार्थी आहेत, मित्र आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, त्यांना माझ्या व्हिडिओच्या लिंक जरूर शेअर करा. होऊ शकते तुमच्या शेअर केल्यामुळे कुणाला काही ना काही फायदा तरी होईल. ठीक आहे, तर चला आता बघूया. हे गणित करताना आपण या तिघांचं जे गुणोत्तर दिलेलं आहे त्यामध्ये असं समजू की ए चा, बी चा आणि सी चा पगार हा ए चा 2x झाला, बी चा 3x आणि सी चा 5x हा प्रत्येकाचा पगार आहे. आता कंडिशन काय आहे, सी ला ए पेक्षा दरमहा 7,200 रुपये जास्त मिळतात, मग सी चा पगार किती आहे 5x, मग हा 5x पगार हा कोणापेक्षा जास्त आहे, एच्या पगारापेक्षा 7,200 रुपये जास्त, एचा पगार आहे 2x, त्याच्यामध्ये मिळू 7,200 रुपये. याच्यावरून आपण एक ची किंमत काढूया, तर 2x इकडे आणले तर होईल वजा करू, 5x वजा 2x झाले 3x बरोबर 7,200. याच्यावरून एक ची व्हॅल्यू काढू, 3 ला तिकडे नेल्यावर भागाकारात जाईल, मग 7,200 ला 3 ने आपण इथे भाग देऊ, बरोबर 3 2 6 आणि 3 4 12, तो उत्तर आला 2,400. तर ही झाली एक्स ची किंमत. ठीक आहे, आता इथे आपल्याला बी चा वर्षभराचा पगार काढायचा आहे. तर आधी बी चा एक महिन्याचा पगार किती आहे 3x आहे, म्हणजे 3x बरोबर 3 × 2,400, म्हणजे ते झालं 7,200 रुपये जे आपण इथे काढलं होतं. ही स्टेप आपण नसती केली तरी आपल्याला चालत होतं. ओके, तर बी चा पगार 7,200 आहे एका महिन्याचा, आपल्याला काढायचा वर्षभराचा म्हणजे 12 महिन्याचा. तर 7,200 गुणिला करून टाका 12, तर 12 × 2 = 4 हातचे आले 2, 12 × 5 = 7, 12 × 7 = 72, 12 × 7 = 84, 84 आणि 2 झाले 86, हे 2 शून्य इथे लावून द्या, म्हणजे बी चा जो वर्षभराचा पगार आहे तो होईल 86,400 रुपये. दुसरं उदाहरण बघूया, ए बी सी या 3 नळातून अनुक्रमे एका तासात 50 लिटर, 40 लिटर आणि 30 लिटर बाहेर पाणी पडते, म्हणजे ए मधून 50 लिटर, बी मधून 40 लिटर आणि सी मधून 30 लिटर पाणी बाहेर पडते. जर एक तास ए आणि सी, त्यानंतर एक तास बी आणि सी आणि सलग 2 तास ए आणि बी नळ चालू ठेवले तर एक टाकी 25% भरते. ठीक आहे, तर त्या टाकीची धारक क्षमता किती लिटर आहे हे आपल्याला विचारलेलं आहे, म्हणजे त्या टाकीमध्ये एकूण पाणी किती मावू शकेल. तर यामध्ये बघा, तर ए बी आणि सी यापैकी सुरुवातीला कोणती नळ चालू ठेवायची आहे, ए आणि सी. ए आणि सी एक तास जर नळ सुरू ठेवले तर किती लिटर पाणी बाहेर पडेल, ए चा आहे 50 लिटर आणि सी मधून बाहेर पडते 30 लिटर, म्हणजे झाले 80 लिटर पाणी ए आणि सी मधून बाहेर आलं. त्यानंतर एक तास बी आणि सी चालू केले, म्हणजे बी आणि सी जर एक तास सुरू केले तर बी मधून किती पडते 40 लिटर आणि सी मधून 30 लिटर, हे झाले 70 लिटर. आणि सलग 2 तास ए आणि बी, आणि आता ए आणि बी हे 2 नळ आपल्याला सलग 2 तास चालू ठेवायचे आहे, म्हणजे ए अधिक बी जर आपण केलं तर किती पडेल, ए मधून 50 लिटर आणि बी मधून 40 लिटर, पण हे झालं एका तासात, 2 तास चालू ठेवायचे आहे, म्हणजे 2 ने गुणून काढू, मग इथे उत्तर होईल आपलं 180 लिटर. आता तिन्ही नळ जर एका वेळी आपण चालू ठेवलेले आहे, ठीक आहे, म्हणजे 3 नळातून किती टोटल लिटर पाणी आलं ते आपण काढू, तर ए प्लस बी प्लस सी, म्हणजे आपण इथे 80 अधिक 70 अधिक 180 केले तर किती उत्तर येते, 0 8 7 15 15 9 8 23 हातचे आले 2 2 आणि 1 3, हे झालं 330. ठीक आहे, आता हे बघा, 330 लिटर पाणी आल्यानंतर ती टाकी भरली फक्त 25%, म्हणजे 330 आलं म्हणजेच किती आलं इथे 25%,
तर 100% पूर्ण भरना म्हणजे इथे किती लिटर पाणी असायला पाहिजे, आपण मानू एक्स लिटर असायला पाहिजे, ठीक आहे। तर आपण याचा आता इथे बाजूला उत्तर काढूया, ते कसं, त्यासाठी तुम्ही 330 ला 4 ने गुणा किंवा मग 330 गुणिला 100 भागिला 25 करा, बरोबर 330 गुणिला 4, तर 400 4 12 2 झाले 4 12 आणि 1 13, म्हणजे त्या टाकीची जी धारक क्षमता आहे ती राहील 1320 लिटरची। नंतरचं उदाहरण पाहूया, 56 32 48 आणि 42 आणि क्ष, क्ष ही एक अननोन संख्या आहे, या संख्यांची सरासरी आपल्याला दिलेली आहे 43, तर आपल्याला क्षची किंमत काढायची आहे। आता संख्यांची जी सरासरी असते त्या सरासरीला एकूण संख्येने जर आपण गुणलं तर आपल्याला सर्व संख्यांची बेरीज मिळेल, आणि त्या सर्व संख्येच्या बेरजेतून या ज्या 4 संख्या दिल्या यांची बेरीज वजा केली तर तुम्हाला मिळेल क्षची किंमत। तर सरासरी आहे 43 गुणिला एकूण संख्या किती आहे 1 2 3 4 5 गुणिला 5 करा, 5 3 15 5 हा चाल 1 5 26 आणि 1 21 बेरीज झाली 215। आता इथे या ज्या 4 संख्या दिलेल्या आहेत या 4 संख्यांची आपण इथे बेरीज करू, ती किती येते 2 आणि 8 10 10 आणि 2 12 12 आणि 6 18 18 6 8 हातचाला 1 4 4 8 8 आणि 3 11 11 5 16 आणि 1 17 215 मधून 178 ला वजा करा, ठीक आहे। 15 तून 8 गेले 7 हातचाला 1 7 आणि 1 8 11 तून 8 गेले 3 आणि इथे 0 उत्तर आलं 37, म्हणजे याचा अर्थ क्षयची किंमत होईल तुमची 37। इथे आपल्याला स्टेप बाय स्टेप मी करून दाखवलेलं नाहीये, ही बेरीज आपण इथे साईडला करू शकता। नंतरचं गणित बघूया, मुंबई ते नागपूर अंतर जाण्यासाठी 7 तास 45 मिनिटे लागतात। आता हा जो वेळ दिलेला आहे तो तास आणि मिनिटात दिलेला आहे, याला आधी आपण तासामध्ये कन्वर्ट करू, ठीक आहे। तर वेळ बरोबर दिलेला आहे आपल्याला 7 तास 45 मिनिटे, म्हणजे 45 अपॉन आपण लिहू इथे 60, मिनिटाचे तास करताना त्याला 60 ने भाग दिला, बरोबर काय होईल 7 15 ने भाग द्या 15 3 45 15 4 60 तास, तर एवढा तास हा झाला वेळ। आणि वेग दिलेला आहे 40.6 किलोमीटर पर आवर, ठीक आहे। आपल्याला अंतर काढायचं आहे, आता आपल्या जो अंतराचं काय सूत्र आहे, अंतर बरोबर आहे आपलं सूत्र वेग गुणिला वेळ, तर वेग आहे 40.6 गुणिला वेग आहे, आता याला कन्वर्ट जर केलं आपण 7 चौक 28 आणि 3 31, तर 31/4 होईल, म्हणजे गुणिला होईल 31/4, ठीक आहे। आता इथले जे दशक चिन्ह आहे ते आपण काढून घेऊया, तर 40 6 आणि खाली 10 गुणिला 31/4, तर 406/4 करू, किंवा आता इथे दोघांनी तुम्ही 2 ने इथे भाग देऊ शकता, 2 ने जर आपण इथे भाग दिला इथे किती होईल 2 0 3 गुणिला 31 भागिला 10 गुणिला 2, आता 2 ने 203 ला भाग देऊ, तर 203 च्या अर्धे होईल 101.5, ठीक आहे। तर इथे भाग देऊन जर बघितलं 2 1 2 0 2 0 0, ठीक आहे, खाली घेतले 3 2 1 2 आणि इथे होऊन जाईल 5 101.5, तर 101.5 गुणिला 31 करा भागिला होईल 10। आता आपण इथे काय करू, 101.5 ला 31 ने गुणू, 101.5 गुणिला 31, 1 5 5 1 0 1, 3 5 15 5 3 1 3 आणि 1 4 3 0 0 3 1 3 5 6 4 1 3, तर उत्तर आपलं दशक चिन्ह एकाग्रांत देऊ 3 1 4 6 5 6 10, दशक चिन्ह पुन्हा एकाग्रांत देऊ तर 314.65 किलोमीटर, तर मुंबई ते नागपूर अंतर आहे 314.65 किलोमीटर। हे कॅल्क्युलेशन जर तुमचं चांगलं असेल तर तुम्ही कमी वेळामध्ये सुद्धा हे करू शकता। नंतरचं गणित बघूया, जर 2 माणसे किंवा 3 स्त्रिया एक काम 30 दिवसात पूर्ण करतात, आता इथे आपल्याला दिलेलं आहे माणसे, त्याच्यानंतर दिलेलं आहे स्त्रिया आणि त्याच्यानंतर आपल्याला दिला आहे दिवस, तर यामध्ये आपण आता किंमत टाकूया, 2 माणसे 3 स्त्रिया एक काम 30 दिवसात पूर्ण करतात, समोर म्हटलेलं आहे तर 2 माणसे, पुन्हा आता 2 माणसे आणि इथं 6 स्त्रिया आहे, तर यांना हे काम करायला किती दिवस लागतील, समजा आपण म्हणून त्यांना ते काम करायला x दिवस लागतील। आता इथे बघा,
स्त्रियांची संख्या वाढलेली आहे त्याच्यामुळे दिवसाची संख्या कमी होते हे व्यस्त चलनाचं उदाहरण आहे। यामध्ये यांचा जो गुणाकार आहे तो सेम असतो। सरसर आपण काय करू इथे दोन इथे घेण्याची गरज नाही आहे तर एक्स बरोबर तीन गुणिला तीस करू भागिला सहा तर इथे उत्तर येईल पंधरा। याचा अर्थ काय आहे की त्यांना ते काम करायला पंधरा दिवस लागतील। नंतरचं गणित बघूया। एक वस्तु 5% नफ्याऐवजी 3% नफ्याने विकली तर 88 रुपये कमी मिळतात तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती। आता जो नफा आहे तो आपण खरेदी किमतीवरून ठरवतो। समजा आपण म्हटलं की खरेदी किंमत वस्तूची 1 रुपये आहे, ठीक आहे, तर एक वस्तूवर नफा आधी 5% होणार होता, ठीक आहे, तर नफा किती होता आधी 5% म्हणजे 5/100 कुणाच्या एक्सच्या तो होईल 1/20, ठीक आहे, हा झाला पहिला नफा होणारा। पण याच्याऐवजी 3% नफ्याने विकली म्हणजे एक्सचा 3% किती होईल तर 3/100 × x = 3x/100। आता एवढ्याने विकायची होती पण एवढ्याने विकली तर जो नुकसान आहे ते 88 रुपये झालं, ठीक आहे, म्हणजे 3x याच्यात या नफ्यातून हा नफा जर वजा केला आपण तर आपण काय करू इथे यामधून याला वजा करू तर 1/20 − 3x/100 बरोबर। इथे डिनॉमिनेटर सारखा करूया तर 5x − 3x म्हणजे इथे राहील 2x / इथे होईल 100। आता याची जी किंमत आहे ही जो डिफरन्स आहे तो किती येतो 88 रुपये म्हणजे 2x/100 बरोबर। यामध्ये आपल्याला बरोबर किती मिळेल 1/50 मग 1/50 बरोबर होईल 88। याच्यावरून एक्स बरोबर होईल 88 × 50 5 × 8 = 40 × 4 = 5 × 8 = 40 आणि 4 = 44 10 इथे लावून देऊया। याचा अर्थ त्या वस्तूची खरेदी किंमत 4400 रुपये होती। नंतरचं गणित बघूया। काही रक्कम देऊन 14 गायी व 9 बैल विकत घेतले, किती रक्कम दिली आपल्याला माहीत नाही। गायीची सरासरी किंमत 1565 रुपये, ठीक आहे, बैलांची सरासरी किंमत गायीच्या सरासरी किमतीपेक्षा 445 रुपयांनी जास्त आहे तर या व्यवहारामध्ये एकूण किती रक्कम खर्च झाली हे आपल्याला काढायचं आहे। आता 14 गायीची सरासरी आपल्याला किती दिलेली आहे 1565 रुपये म्हणजे 14 गायी जेवढ्याला विकत घेतल्या त्याची बेरीज किती होती एकूण किती रक्कम होती ती मिळवण्यासाठी 1565 × आपण करू 14 × 14 = 70 × 0 = 7 14 × 14 = 84 × 7 = 84 91 91 = 1 = 9 14 × 14 = 79 = 7 14 × 14 = 21 म्हणजे 21,910 रुपयाच्या गाय विकत घेतल्या। आता ही जी सरासरी आहे या सरासरीपेक्षा 9 बैलांची जी सरासरी आहे ती 445 रुपयांनी जास्त आहे म्हणजे 9 बैलांची सरासरी किती होईल मग 1565 आणि त्यामध्ये मिळवून द्या 445 5 × 5 = 10 × 0 × 6 = 11 × 5 = 9 × 10 = 0 × 2 तर ही झाली 2010 रुपये ही सरासरी झाली 9 बैलांची। आता एकूण बैलांची किंमत किती होईल मग 9 बैलांची 2010 × 9 900 × 9 = 9 900 × 9 = 18 तर गायीसाठी एवढा खर्च झाला बैलांसाठी एवढा झाला मग एकूण खर्च किती झाला या दोघांची करूया बेरीज 21,910 × 18,090 × 0 × 0 = 1 × 0 × 0 = 1 × 0 × 0 = 4 म्हणजे त्या पूर्ण व्यवहारामध्ये एकूण 40,000 रुपयाचा खर्च झाला। नंतरचं गणित बघूया। 10 तासातून 15 मिनिटे वजा केली तर किती सेकंद शिल्लक राहतात। 4 पर्याय दिले आहेत। आधी 10 तासाचे किती मिनिट होते ते काढू तर 1 तास म्हणजे 60 मिनिट 10 तास = 10 × 60 एवढे मिनिट झाले। याच्यामधून आपण 15 मिनिटं वजा केले तर किती मिळतील आपल्याला 600 × 15 बरोबर होतील 585, ठीक आहे। आता या 585 जे मिनिट आहे याचं रूपांतर आपल्याला करायचं आहे सेकंद मध्ये तर गुणिला 6 करून द्या 6 × 5 = 0 / 3 sin 8 = 58 × 3 = 51 × 1 = 5 6 × 5 = 35 याच्या समोर 10 लावून देऊ म्हणजे एवढे जे सेकंद आहे
एवढे सेकंद हे झालं उत्तर. तर 35,100 कोणता पर्याय आहे? तर पर्याय क्रमांक 2 हा योग्य पर्याय आहे. नंतरचं गणित बघूया. 20 मजूर 8 तास काम करून एक काम 15 दिवसात संपवतात. तर इथे लिहू आपण मजूर, मग आहे तास, किती तास काम करतात ते, आणि इथे लिहू आपण दिवस. ठीक आहे, तर मजूर किती आहे? 20 आहे. किती तास काम करतात? 8 तास. किती दिवसात काम संपवतात? 15 दिवसात. समोर काय म्हटलेलं आहे? तर तेच काम 15 मजूर. आता मजूर 15 आहे, 5 तास काम करतात म्हणते. म्हणजे मजुरांची संख्या कमी झाली आणि तासांची संख्या सुद्धा कमी झाली, तर किती दिवस लागतील आपल्याला माहित नाही, म्हणून एक्स दिवस लागतील. जर या दोन्ही क्वांटिटी कमी झालेली आहे तर दिवसांची संख्या वाढेल, म्हणजे हे झालं व्यस्त प्रमाण. आणि व्यस्त प्रमाणामध्ये यांचा गुणाकार सेम असतो. मग याच्यावरून एक्स बरोबर काय येईल? तर 20 × 8 × 15 करा, भागीला 15 × 5. 15 कॅन्सल, 5 ने 20 ला भागा, आणि 4 × 8 म्हणजे 32. तर पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 2 योग्य पर्याय आहे. नंतरचं गणित बघूया. एका विद्यार्थ्याने 2 तास 30 मिनिटे ही वेळ 2.30 तास अशी लिहिली, तर त्या लिहिण्यामुळे किती चूक झाली हे आपल्याला काढायचं आहे. सर्वात आधी आपण 2.30 तास म्हणजे नेमकं किती होते ते काढू. तर 2.30 याला जर आपण मिनिटामध्ये कन्वर्ट केलं तर गुणीला करावं लागेल 60. तास गुणीला 60 करू, बरोबर जे उत्तर येईल ते राहील मिनिटामध्ये. तर 6 ने गुणाकार, 7 × 3 = 18, 7 × 1 = 1, 7 × 2 = 12 आणि 1 = 13. ठीक आहे, 2 शून्य आपण इथे लावून दिले. दशांचिन्ह 2 नंतर द्या. एवढे झाले मिनिटे, म्हणजेच किती मिनिटे उत्तर झालं? तर 138 मिनिटे. ठीक आहे, आता 2 तास 30 मिनिटे याला आपण मिनिटात कन्वर्ट करू. तर 2 तास 30 मिनिटे बरोबर 2 तासाचे किती मिनिटे होतात? तर 120 प्लस ये 30 मिनिटे करा, तर होईल 150 मिनिटे. आता 150 मिनिटे मधून 138 मिनिटे वजा करा, कारण दोन्ही तर सारखे नाही आलेलं आहे. पाहिल्याबरोबर असं वाटतं की दोन्ही सारखं आहे, पण ऍक्च्युली सारखं नाहीये. 150 मधून 138 ला तुम्ही वजा करा, तर तुम्हाला उत्तर येईल 12. याचा अर्थ हे दोन जे वेळ लिहिलेले आहे या दोन वेळेमध्ये 12 मिनिटाचा फरक आहे. तो कोणता पर्याय आहे? पर्याय क्रमांक 2 योग्य पर्याय आहे. नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया. काही मजूर एक काम 80 दिवसात संपवतात. आता मजूर किती आहे माहित नाही. इथे आपण लिहू मजूर, मजुरांची संख्या आपल्याला माहित नाही, पण दिवस दिलेले आहे. ठीक आहे, आता काही मजूर म्हणते तर आपण समजा म्हणू की एक्स मजूर आहे. एक्स मजूर एक काम 80 दिवसामध्ये संपवतात. मजुरांची संख्या 10 ने वाढली, एक्स होते आता मजूर झाले x + 10. तर तेच काम संपवण्यासाठी 20 दिवस कमी लागतात. आधी 80 दिवस लागायचे, 10 मजूर वाढवले तर 20 दिवस कमी लागतात, म्हणजे किती दिवस लागतील? 60 दिवस लागतील. तर सुरुवातीचे मजूर किती होते? बघा, मजुरांची संख्या वाढल्यामुळे दिवसांची संख्या कमी झालेली आहे. हे व्यस्त प्रमाण आहे. मग यामध्ये काय, यांचा गुणाकार जो आहे तो सेम असतो. मग याच्यावरून काय मिळेल? x × 80 = x + 10 × 60. यामध्ये एक्स ची किंमत काढण्यासाठी आधी 60 ने याला गुणूया. मग आपल्याला इथे मिळेल 60x + 600. 60x या बाजूला घेऊन या, तर हे 80x आहे. ठीक आहे, 80x 60x वजा करा, तर होईल 20x. 20x बरोबर आले इथे 600. याच्यावरून एक्स बरोबर होईल 100 100 कॅन्सल झालं, इथे येईल आन्सर 30. याचा अर्थ सुरुवातीला मजुरांची संख्या होती 30. आणि आजचं शेवटचं गणित बघूया. 4380 रुपये मुद्दलाचे 10.6% दराने 200 दिवसाचे सरळ व्याज काढायचं आहे. सरळ व्याज आपल्याला काढायचं आहे 200 दिवसांचं. तर दिवसाला आपल्याला वर्षामध्ये रुपांतरित करावं लागेल. तर आपल्या जवळ सरळ व्याजाचं सूत्र आहे. सरळ व्याज बरोबर सूत्र आहे P × N × R/100. ठीक आहे, पी म्हणजे मुदत झाली, एन म्हणजे सॉरी पी म्हणजे मुद्दल आहे, एन म्हणजे मुदत आहे, आणि आर म्हणजे व्याजाचा दर आहे. ठीक आहे, मुद्दल गुणिला व्याजाचा दर गुणिला जेवढा काही कालावधी आहे तो. त्याच्यामध्ये किंमत आपण टाकूया, मुद्दल आहे आपली 4380 गुणिला वेळ किती आहे 200 दिवस. 200 दिवस म्हणजे किती होतात?
200/365 हे झालं वर्ष, एवढे वर्ष गुणिला आणि व्याजाचा दर आहे 6, त्याला 100 ने भागा, 100 ने भागना म्हणजे ज्याला 1/100 ने गुणणं। यामध्ये बघा 2 शून्य इथे कॅन्सल झालेले आहे, ठीक आहे। आता 365 आणि 4380 या दोघांमध्ये 5 भाग जातो, तर 5 ने जर याला तुम्ही भाग घेतला तर 5 7 35 5 3 15 73 येईल, यालाही 5 ने भागू तर 5 8 40, 5 7 35 आणि 5 6 30, 876 आले। 876 गुणिला 2 × 6/73 करूया, 73 ने 876 ला भाग जाईल, इथे एकाक मध्ये 6 आहे, तर 3 8 24 3 3 6 18 3 7 21 3 8 24 3 9 27 3 10 हे होत नाही, इथे आपण भाग देऊन बघूया। 876/73, 73 1 73, 7 3 3 4 आणि इथे आले 6, आता 73 × 2 146, तर उत्तर आलं 12। तर 12 × sin 2 = 12 करा, उत्तर आलं 144, म्हणजे 200 दिवसाचा सरळ व्याज किती होईल, तर ते होईल 144 रुपये।